हा स्वामी समर्थांचा मंत्र नुसता अकरा वेळे सायकला तरी भाग्यदायाची दारे उघडतात नशीब उजळून जात तुमच्या भाग्याची नशिबाची चक्रे फिरू लागतात तुमची भाग्यरेषा चमकू लागते सुख समृद्धी पैसा धनसंपत्तीची दारे उघडी होऊ लागतात होय ह्या स्वामी समर्थांच्या चमत्कारिक मंत्रामुळे तुमचं आयुष्य आजपासून बदलणार आहे तुमच्या घरात सुख समाधान समृद्धी आणि पैशाचा वर्षाव होणार आहे तुझ्या जीवनात जिथे जिथे अडचणी होत्या तिथे आता दिशा मिळेल तुझी भाग्यरेषा चमकणार आहे जिथे जिथे अंधार होता तिथे आता प्रकाश येणार आहे तुझं आयुष्य अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करणार आहे होय तुझं नशीब मोठं आहे तू नशीबवान आहेस तुझा भाग्योद्वय होत आहे आत्तापर्यंत ज्या ज्या गोष्टींसाठी तू तळमाळास खूप प्रयत्न करून पाहिलेस पण तुझ्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत प्रयत्न करून तू थांबलास हरलास पण आज तो दिवस उजाडला आहे आज आपण एक अनोखी दिव्य आणि भक्तिपूर्ण यात्रा सुरू करत आहोत श्री स्वामी समर्थांच्या अद्भुत मंत्राच्या रूपामध्ये आज तुम्ही ऐकणार आहात श्री स्वामी समर्थांचा असा एक मंत्र या मंत्राने अशं असंख्य भक्तांचे जीवन बदलून टाकले आहे हा मंत्र केवळ शब्दांचा उच्चार नाही तर तो आहे स्वामींच्या कृपेचा स्पर्श एक असा अनुभव जो तुम्हाला थेट स्वामी समर्थांच्या दिव्य शक्तीशी जोडून टाकतो हा मंत्र ज्यांनी ज्यांनी भक्तिपूर्वक ऐकला त्यांना त्यांच्या आयुष्यात अपूर्व आनंद मनशांती आणि आश आश्चर्यचकित करणाऱ्या आनंददायक बातम्या मिळाल्या आहेत होय अनेक भक्तांनी अनुभवले आहे की हा मंत्र ऐकताना त्यांना आनंदाची एखादी बातमी मिळाली आहे एक क्षण अत्यंत पवित्र आहेत आपले डोळे मिटा मन शांत करा आणि अंतःकरण उघडा कारण स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद ह्या मंत्रातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे हा मंत्र सामान्य मंत्र नाही यामध्ये आहेत अशा दिव्य तत्वांची शक्ती जी मन शरीर आणि आत्मा यांना शुद्ध करून टाकतात तुम्ही आरोग्य सुख शांती यश किंवा एखाद्या चमत्काराची अपेक्षा करत असाल तर हा मंत्र ती शक्ती तुमच्यापर्यंत पोचवू शकते हा केवळ एक व्हिडिओ नाही ही आहे एक भक्तिमार्गाची वाट एक अशी संधी जिच्यामार्फत तुम्ही स्वतःला स्वामी समर्थांच्या चरणी समर्पित करू शकता संपूर्ण मंत्र नक्की ऐका मध्येच थांबवू नका व्हिडिओ स्किप करू नका कारण या मंत्राच्या वेळीच कदाचित एखादा संदेश एखादी खून किंवा एखादी आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचू शकते अनेक भक्तांनी हा मंत्र दररोज ऐकल्यामुळे आपल्या जीवनात परिवर्तन झाल्याचे अनुभवले आहे आता तुमची वेळ आहे म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्या समोर आला आहे तर चला सुरू करूया ही दिव्याने भक्तिपूर्ण यात्रा संपूर्ण विश्वासाने संपूर्ण समर्पणाने आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपेशी एकरूप होण्याच्या भावनेने मनपूर्वक आणि जाणून घ्या की स्वामी समर्थ महाराज तुमच्या अंतःकरणाशी काय बोलत आहेत जय जय श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थाय नम ओम अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पुरय नम ओम श्री स्वामी समर्थाय नम ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ माष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समरथाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ माष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ माष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः